नमस्कार। गोवा मुक्ती लढ्यात जेवढा सहभाग पुरुषांचा होता तेवढाच महिलांचा देखील होता। त्यांनीही तेवढ्याच स्फूर्तीने आणि सक्रियपणे गोवा मुक्तीसाठी प्रयत्न केले होते। अशा काही वीरांगनाविषयी थोडक्यात जाणून घेऊ। यामध्ये सर्वात प्रमुख म्हणजे सुधा माधव जोशी। मूळच्या फोंडे तालुक्यातील मारदोळ येथील ही वीरांगना सुधाताई या नावाने सर्वांना परिचित होती। मापसा येथील स्क्वेअर गार्डनमध्ये भारतीय झेंडा हातात पकडून नारेबाजी करीत होत्या म्हणून त्यांना पोर्तुगीजांनी अटक केली। एवढेच नव्हे तर स्थानिक जनतेला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवत 10 वर्षांची कैद, प्रत्येक दिवशी 20 एस्क्युडोस म्हणजे त्यावेळीचे 16 रुपये प्रतिदिन दंड आणि 10 वर्षांची शिक्षा संपल्यानंतर सुरक्षा उपायांच्या कारणास्तव अजून 2 वर्षे नजरकैद अशी शिक्षा सुनावण्यात आली। यानंतर सत्तरी तालुक्यातील पिसुर्ले गावातील प्रेमा परब छुप्या पद्धतीने बेळगावहून येणारी शस्त्रे जंगल भागातून आणून स्वातंत्र्यसैनिक मोहन रानडे यांना पुरवण्याचे काम करीत होते। अशाच एका मोहिमेवर असताना पोर्तुगीजांनी झाडलेली गोळी त्यांच्या पायाला लागली। त्याच जखमी अवस्थेत त्यांनी तिथल्या खाणीमध्ये उडी घेत एका ट्रकमधून बेळगावला पलायन करण्यात यश मिळवले आणि तिथे त्यांच्यावर मग उपचार करण्यात आले। डॉक्टर ब्रिट्टीज आणि बेर्टा दी मिनेजिस ब्रागांझा या 2 ख्रिस्ती भगिनी, त्यापैकी बेर्टा या नागरी स्वातंत्र्यावरील बंदी विरोधातील संघर्षात अग्रेसर होत्या। डॉक्टर टी.बी. कुन्हा यांच्यासोबत दक्षिण गोव्यात निषेध मोर्चा आणि भाषणात त्यांचा सहभाग असायचा। सन 1958 साली फ्री गोवा नावाचे पाक्षिक काढून पोर्तुगीजांवर लष्करी कारवाई करण्याची मागणी करत भारतीय दौरा या भगिनींनी केला। इंडियन नॅशनल काँग्रेसच्या साऊथ विंगच्या त्या अध्यक्षा होत्या। 30 जून 1946 साली मडगाव येथे एका निषेध सभेत टी.बी. कुन्हा यांना भाषण करताना पोर्तुगीजांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता ह्या भगिनींनी त्यांच्या अंगावर धावून जाण्याचे धाडस केले। त्यावेळी त्यांना अटक करण्यात आली होती। पैंगीण ते मडगाव दरम्यान प्रवास करताना स्वतःजवळ विध्वंसक साहित्य बाळगल्याप्रकरणी शशिकला होडारकर यांना ताब्यात घेऊन लष्करी न्यायालयाने त्यांना शिक्षा सुनावली होती। नॅशनल काँग्रेसचे सचिव पीटर आल्वारिस यांच्या सांगण्यावरून त्या गोव्यात सीमेवरून काम करत होत्या। 17 फेब्रुवारी 1955 रोजी मडगाव येथे सिंधू देशपांडे यांच्या प्रेरणेने होडारकर यांनी सत्याग्रह केला। त्यावेळी अटक करून त्या करीत आलेल्या मोहिमांपासून परावृत्त करण्यासाठी पोर्तुगीजांनी त्यांच्यावर पुरुष कैद्यांप्रमाणे मारणे, बर्फांच्या लाद्यांवर ठेवणे अशा प्रकारे अमानुष अत्याचार करण्यात आले। परंतु या अत्याचारामुळे होडारकर यांचा निर्धार अजून मजबूत झाला। अशा प्रकारे फक्त गोव्यातीलच नव्हे तर गोव्याबाहेरील महिलांनी देखील गोवा मुक्ती लढ्यात सक्रियपणे सहभाग घेतला होता। त्यातील काही नावे अशी आहेत: मारिया जोक्विना, कलिस्टा आरोजा, किशोरीबाई हरमलकर, श्रीमती दिवकर, लक्ष्मीबाई पैंगीणकर आणि सूर्यकांती फळदेसाई या वीरांगना काणकोणमधल्या, तर पुण्यातील डॉक्टर लॉरा डिसोजा, कुमुदिनी पैंगीणकर, सिंधू देशपांडे, शालिनी लोलियेकर, शांता हेदे, शशिकला आल्मेदा, मित्रा बीर, रजनी नाईक आणि ललिता कंटक यांच्या कर्तृत्वाला आमचा सलाम।